बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. 57 कोटींच्या नळपाणी योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला गेलाय. त्यातच फायद्यात चालणाऱ्या संस्थानकालीन योजनेप्रमाणेच ही योजना गुरुत्वाकर्षणावरच चालणार का, असा सवाल केला असता पाणीपुरवठा सभापती प्रतीक बांदेकर काय म्हणाले पाहूया. ह्याचं उत्तर मी आपले सभापती प्रतिजींना सांगणार, कारण त्यांनी खूप चांगलं स्टडी केली आहे. तर ते ह्याचं उत्तर आपण यापूर्वी पत्रकारांना आपण माहिती दिली होती की जेव्हा जेव्हा कॉन्ट्रॅक्टरने चुकीचं काम करण्याचा प्रयत्न केला, आपण ते काम रोखून त्या जागी ते पुन्हा काम काढून त्या जागी परत व्यवस्थित काम करायला त्यांना सांगायचे आदेश आपण दिले होते. आणि आमचा म्हणजे जो योजनेचा DPR आहे तो जवळजवळ 271 पानाचा आहे आणि त्याच्यावर अभ्यास करायला मला 2 महिने लागले. म्हणजे तो जो DPR आहे त्याच्यातली बिलिंग कसं करायचं, कुठे योजना कुठे जाणार, कुठून पाणी आणणार आणि ह्या सगळ्या प्रकारचे. आणि ही आपल्या शहराची मूलभूत गरज आहे, कारण आज आपण 2026 जगतो आणि आज आमच्या पिढीला ज्या गोष्टीची गरज आहे, ज्या सोयींची गरज आहे, ती गरज म्हणजे सगळ्यात पहिली मेजर आपल्याला जास्तीत जास्त पाणी शहरात कसं आणता येईल त्याच्यावर या योजनेत भर दिला गेलेला आहे. आणि जिथे त्यांनी जो वापर तुम्ही म्हणता की रोडसाठी जो वापर केला, तर आपण आत्तापर्यंत जेवढा रोड रिस्टोअर केला आहे त्याच्यावर फक्त आपण BVM केलं आहे. त्याच्यावर जे तुम्ही म्हणताय त्या प्रकारे कार्पेट करण्याची प्रोसेस अजून बाकी आहे आणि आत्ता फक्त पावसाळ्यामुळे आपण तात्पुरती प्रोसेसवर त्याच्यावर डागडुजी केलेली आहे. आणि येत्या काळात त्या कॉन्ट्रॅक्टरला आपण सांगितलेलं आहे की जिथे तुम्ही काम चुकीचं केलं ते पुन्हा काम आम्हाला करून दिलं पाहिजे आणि जे DPRमध्ये ज्या पद्धतीने काम पाहिजे त्या पद्धतीने आम्हाला करून दिलं पाहिजे. प्रत्येक असा एक प्रश्न आहे, आता जी योजना आहे ती पण ग्रॅव्हिटीवरच आहे आणि आत्ता आपण सोर्समधून जे काम झालेलं आहे म्हणजे धरणावरून जे काम झालेलं आहे ते कोलगावपर्यंत आलेलं आहे. आणि एक 5 ते 6 वर्षापूर्वी एक आपल्याकडे पाणीपुरवठा योजना सावंतवाडी आणि कोलगावसाठी मर्जमध्ये झाली होती आणि तो पण फिल्टर बंद व्यवस्थित होता. आणि तो एक्सपिरियन्स आपल्याकडे अजूनही आहे की त्या काळातील तो बंद व्यवस्थित फिल्टर आणि आताचा फिल्टर आता जो बसवला त्या ह्याने आपण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे पाणी आणि जास्ती प्रमाणात पाणी कसं शहरात आणू शकतो याचं पूर्णपणे नियोजन त्या योजनेमध्ये आहे. आपले पूर्वी ज्यांनी या योजनेवर बऱ्यापैकी अभ्यास केला MJP आणि आपले त्यावेळी संतोष बिसे अभियंता होते, त्यांच्याकडून पण पाणी पुरवठा अभियंता इथे आहे का, एक याचंच उत्तर देतो. आपण यासाठी MJPचंही मार्गदर्शन घेतलेलं होतं आणि आत्ता आपला जवळजवळ मॅडम सांगतात त्याप्रमाणे आपलं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याकडे फुल टाईम CO म्हणजे पहिली मुख्याधिकारी याची तात्काळ मागणी आपल्या नगराध्यक्षांनी पालकमंत्र्यांकडे लावून धरली होती. आणि त्याच्याच बरोबर आपण पाणी पुरवठा अभियंता म्हणजे आपल्याला जो स्पेशलिस्ट इथे लागणार त्याचीही मागणी आपण लावून धरलेली आहे. लवकरात लवकर आपल्याला तो अभियंताही उपलब्ध होईल. आणि तत्काळ आपल्याकडे पावसाचा वेळ आहे त्यावेळी आपण काम पण पावसात करू नका असे आदेश दिलेले आहेत आणि लवकरात लवकर आपण पूर्ण पुढील दुसऱ्या टप्प्याचे काम होणार. त्याला खर्च होत नाही. आपण इथे जे शुद्धीकरण करतो म्हणजे आमच्याकडे शिवार टेकडीवर पण त्यावेळी शुद्धीकरणाचं ते माझ्या वाटात होतं. आता ते पाणीकुंडला पण तुम्ही शुद्धीकरणची ती शुद्धीकरणाला तेवढा खर्च बरोबर ना. आणि काय कर्मचारी याच्यातनं जास्त उत्पन्न तुम्हाला मिळतं. प्रॉफिटमधली योजना आहे ही सगळी योजना प्रॉफिटमध्ये असताना सावंतवाडीवासियांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न. तुम्ही आम्हाला वचन दिलं की 24 तास तुम्हाला आम्ही पाणी देणार, बरोबर नगराध्यक्ष मॅडम. आपण नगराध्यक्ष आता आपल्या शहरात जवळजवळ 2 विकास कामं चालू आहेत. एक MNGLची गॅस लाईन आणि पाणी पुरवठा योजना. पाणी पुरवठा योजनेचं काम आपण थांबवलेलं आहे आणि जी एक वेळ पाणी जे आपण केलं त्याचा निर्णय जवळजवळ 2021 पासून यावर अंमलबजावणी होत आहे, बरोबर. आणि आपण त्या प्रकारे याच्यावर उन्हाळ्यात 1 टाइम पाण्याचं नियोजन केलं आहे. टाइम टेबल नाही 2021चं नाही, मी दाखवू शकतो तुम्हाला. सुधीरजी आहे त्यांना विचारा ना. टाइम टेबल तसं नाही. उत्तर सांगतो मी. सांगा. तर त्याच्यावर ज्या प्रकारे आपल्याला धरणावरनं आणि केसरीवरनं ज्या लेवलमध्ये पाणी उपलब्ध होतं त्याप्रमाणे आपण त्या प्रभागात पाणी देण्याचं काम सुरू आहे. पंपाचा वापर कुठेही नाही आहे आणि शक्यतो ही ग्रॅव्हिटेशनलच योजना आहे.
आपल्याकडे या प्रोजेक्टसाठी मॅनेजमेंट कमिटी आहे, म्हणजे PMC आपल्याकडे नेमलेली आहे. ते सर्व याच्यावर लक्ष ठेवून आहेत. त्याच्याबरोबर ॲडिशनल आपल्या नगर पंचायतचे अभियंता तुषार सरडे हे पण त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. त्याच्यावर एक गोष्ट अशी आहे की आता जिथे जिथे काम चालू आहे, आता काही ठिकाणी आपल्याला तुम्ही म्हणताय तसं की हे झालं आहे, त्याच्यावर आपण कमिटी बसवलेली, त्याच्यानंतर त्यांचा अहवाल पण घेतला आणि CO साहेबांनी तर सांगितले की बऱ्यापैकी आपण पावसानंतर त्याच्यावर कार्पेट करणार आहे. आणि आता जे काम झालं आहे त्याचं पूर्णपणे लक्ष आहे आपल्या नगरपालिकेचं. पुढे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ज्या प्रायव्हेट जमिनी आहेत, आपल्या पूर्वी लाईनी त्या जमिनीमध्ये होत्या, आता जे प्लॉट त्यावेळी रिकामी होते आणि आता त्या ठिकाणी बांधकामासाठी त्यांनी परमिशन मागितलेली आहे आणि त्या जमिनीखालून आपले जे लाईन्स गेलेल्या होत्या त्यांनी तशी आपल्याकडे अर्ज केलेला आहे की तुम्ही ती लाईन तात्काळ हलवा आणि आम्हाला त्या ठिकाणी बांधकाम करायचं आहे. त्यासाठी त्यांना आपण जी लाईन तिथे आमची होती ती बाजूला घेऊन आपल्याकडे 2 वर्ष ती पूर्णपणे योजना चालवण्याच्या दृष्टीने त्यांचा देखभाल कालावधी 2 वर्ष आहे. त्यांनी 2 वर्ष सावंतवाडीच्या प्रत्येक घरात पाणी द्यायचं आहे पोचवून.